कारवार तालुक्यातल्या कडवड गावातली श्री ग्रामदेवी देवते देवीला वार्षिकोत्सव आणि हळगेजोग हांच्या ब्रह्मेश्वर देवाचं वार्षिकोत्सवानिमित्तान भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक यांनी भेट देऊन देवाचे दर्शन घेऊन भक्तिभावान विशेष पूजा केली। नंतर सन्मान स्वीकारून दिलेल्या आदरातिथ्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली। या वेळार ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष सुभाष गुणगी, प्रमुख गिरीश कोठारकर, सूर्या वांगणकर, संतोष गोवेकर आणि भक्तगण उपस्थित आशिले। भाजपच्या नूतन राष्ट्रीय अध्यक्षपदी नितीन नवीन, भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक अभिनंदन। कारवार भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नितीन नवीन हेमगेली बिनविरोध निवड झाली असून युवा शक्ती आणि अनुभवाक प्राधान्य देऊन भारतीय जनता पक्षान एक ऐतिहासिक निर्णय घेतला। नितीन नवीन हेमी सलग 5 वेळा आमदार म्हणून निवडून आयलात। आपला अनुभव आणि कार्यक्षमतेच्या जोराचेर तेमी पक्ष अधिक बळकट करतले असो विश्वास रुपाली नाईक हेमी व्यक्त केलो। नूतन अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल नितीन नवीन हेमगेले अभिनंदन करताना या निवडीत महत्त्वाची भूमिका निभेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह तसेच सगळे नेत्यांचे अभिनंदन करता असे भाजप राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक हेमी सांगले।